शकली केनॉट महिला मंडळातर्फे संजीवनी आर्ट लाईफ ज्वेलर्सचे अध्यक्ष प्रमोटेर यांची व्याख्यान आयोजित करण्यात आला आहे. तेव्हा त्यांनी पचन संस्था योग्य ठेवणे, तसेच ब्लड सर्क्युलेशन योग्य ठेवणे, त्यासाठी ब्लडची तपासणी करून घेणे, त्याचा pH 7.4 असेल तर चांगले, अन्यथा ॲसिडिक असेल तर युरिनमध्ये कॅल्शियम बाहेर जात नाही आणि मूतखडा होऊ शकतो. जर पित्त वाढले तर पित्ताचा खडा होऊ शकतो. अशा गोष्टी टाळण्यासाठी आहार, विहार, विचार याचा योग्य पद्धतीचा अंगीकार केला तरच आपण हे टाळू शकतो. पाणी पिण्याच्या योग्य पद्धती म्हणजे सकाळी उठल्यावर 2 ग्लास गरम पाणी प्यावे, तसेच दर तासाला 1 ग्लास पाणी प्यावे, जेवणानंतर 1 तासाने पाणी प्यावे. जेवण सकाळी भरपूर, दुपारी थोडे कमी आणि रात्री अगदी थोडे असे करावे. जाता येता खाणे योग्य नव्हे असेही सांगितलं. त्यांच्या उमादेवी ढेरे प्रतिष्ठानतर्फे जर्मन टेक्नॉलॉजीने सर्व बॉडी चेकअप सवलतीच्या दरात केला जातो. पूर्ण रिपोर्टची फाईल दिली जाते आणि उपचार सांगितले जातात असे सांगितलं. यासाठी मंडळाची दीपाली कोठेकर हिने विशेष परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमासाठी अनुराधा सूर्यवंशी, सुलभा तिळवे, स्वाती साळुंके, दीपाली बेंद्रे, मीनाक्षी बत्तासे, वैशाली टाकळकर, वर्षा भालेराव, अपर्णा कुलकर्णी, मंजू अत्रे, प्रफुल्लता फुलारी, मंगल देशमुख, रेखा भाले, कल्पना गुरव, स्वाती स्मार्ट यांची उपस्थिती होती.